जलकुकडे जलकुकडे हे तो त्यामध्ये बघा इथे अळंबी दिसली म्हणून थांबली. लॉक केलाय का? हां ह्या बघा आपल्या स्टेशन मध्ये पोहोचलो आपण. हे बघा कासर्डा तिथेच्या ब्रिजच्या खाली उभे आहे आम्ही. दिवसाने हे पूर्ण होऊन जाईल आणि असं मोठाच्या मोठा बोर्ड आहे ना इथे लागणार आहे. आणि हे बघा सगळ्यात महागडी वस्तू मी आणलेली आहे. घसा बसलाय बा आज सकाळी सकाळी. ह्या वेलीकडे बघून बघून मला ना भीती वाटते सारखी. ऐकलं काय गप ग. पडवळ मस्त भरत आले बा. हा अगोदर पातळ होती ना बारीक दिसायची. ही आपण पहिल्यांदा बघतो ना लांबडीवाली. गेल्या वर्षी छोटीवाली होती. हा काढायची. हा चालेल. हा काढूया काढूया. काकड्या पण जरा चेक करून घे. दुसऱ्या पण धरल्यात काय. हां चल बाबा सकाळी सकाळी आमचे कामं चालू झालेत कधीच. ही मिरचीची रोपं कधी लावायची. हां मग आता हे लावायला पाहिजे. मग ते लाव कधी आज नाही जमणार. आज तर टाईम नाही. उद्या परवामध्ये करूया. चला ते ऐकलं का तो रंग बघ ना जरा फुलाचा. तो झेंडूचा फुल फुलला दिसतं इकडनं. मला वाटतं आपण आणलं होतं ना वेगळं बियाणं तेच आहे असं मला वाटतं. जरा बघ जरा चेक करा मला सांग जरा. चला सकाळ झाली ताईंनो. हे बघा हे या 2 बछडे त्यांना बांधून ठेवलेले आहे. जाम मस्ती करत होते जाम. जरा पण ऐकत नव्हते. आपली चूल पेटलेली आहे जी कुणाला त्या बाबांनी पेटवलेली आहे. आणि मी आता इथे झाडू घेतलेले हातामध्ये कारण कचरा काढायचा बाकी आहे. पटापट सर्व कामं करायची आहेत कारण जायचं आहे आपल्याला बाहेर फिरायला. नाही ए वाग्या शेरू इकडे बघा. आव झालं बेटा. आता मी काम करते की नाही. हां माझ्याकडे असं बघतो ना केविलवाल्या नजरेने आपल्याला एकदम दया येऊन जाते. असा हा आमचा शेरू आहे. इकडे बघ बेटा. ते बघा काहीतरी किडा बघितला ना लक्ष सगळं तिकडे आहे. ते हे बघा बाबू. ए बबुडी. ए मस्तीखोर. नाही ते लांब आहे. ते आपलं नाही खायचं. ते चिची नाही खायचं समजलं. हो जेवलं म्हणजे बच्चाला का झालं. निनी आली झोपेला आलाय तो आता परत. अच्छा नाही करायचं. बोवणार आईला बोवणार ना. अंगाईत पण गाईन तर काय झालं. गाईन ना म्हणजे काय. माझ्यावर एवढा जीव लावतो तर अंगाई गीत गायला काय आहे. एवढं माझ्या आधी प्रेम करतात ही दोन्ही पोरं माझी. हा एक आणि तो एक. सकाळी उठला का पहिला कोणाकडे येतात ते तर सांग. तुम्हाला मी ना काहीतरी दाखवी ना म्हणजे मी झोपेमध्ये असते ना आणि सगळं पण लवकर उठतात वाघ्या पण आणि शेरू पण. आणि उठले का पहिला मला शोधतात. विचारा कुणाच्या सबूत आहेत खरं का खोटं. इकडे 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 माझ्या ह्या इथे कॅमेरा चालू आहे. इकडे बघ जरा. हा सगळ्यात जास्त कोणाचा जीव आहे. हा नाही आणलं कोणी त्यांना. त्या माणसाने आणलं त्यांना काय नाही पण माझ्यावरती जास्त जीव आहे. हे आपण प्रेम दिलं ना का मुके जीव पण आपल्याला भरपूर प्रेम देतात. हा बघा हा पण तसंच आहे. हा वाघ्या पण तसंच आहे. हां चला माझं काम बाकी आहे. खूप झाले लाड. चला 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 तुम्हाला खायला येते पटकन. खाऊ पाहिजे ना खायचं ना. बोवणार हे लाड करायचं असं नाही करायचे लाड. चला बसा खाली चला. जलकुकडे जलकुकडे हे दोघं जर माझ्यावरती जास्त प्रेम होतं म्हणून कुणाला भाग्यावर लक्ष ठेवा. तर कुणालचं काम चालू झालं रान साफ करायचं. मला की नाही नाश्त्यासाठी जेवणासाठी कढीपत्ता हवा आहे मिरच्या हव्या आहेत. त्या म्हटलं पटापट काढून घेते. कुठे जायचं असलं ना का बघा अशी तयारी असते कामाची. आधी घरचं सगळं आटपायचं आणि मगच निघायचं. नाहीतर मग आल्यानंतर खूप अडचण होते आपल्यालाच. मिरच्या इथे आहेत.
कुणालचे बाबा आंघोळीला गेलेले आहेत. एक लाल झाली पडली. चला आज की नाही हे बघा राग दिसते. राग सगळं इथे टाकले. आज इथे पण टाकले बघा. ते घेवड्याची वेल आहे ना तिथे पण टाकले. हे असं सगळं चालू असतं. काय नाही काय आपलं. ते पण लाल झाले. काय झालं शेरू? शेरू उगाच आपला कोई कोई करते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर सर्व जेवणाची तयारी चालू आहे. नाश्ता करून झाला. आता सर्वांना नाश्ता दिला आहे. कुणाला आणि कुणाच्या म्हणजे हॉलमध्ये आता करतायत नाश्ता. ते आत्ताच सर्व रान आहे ना ते साफ करून आले आणि इथे माझं जेवणाचं चालू आहे. बघा डाळ टाकले फोडणीला. म्हणजे झालं आहे सगळं बहुतेक. आणि अजून वेळ आहे बाजारात जायचं आहे ना. तुम्हाला सांगितलंच नाही ना बाजारात जायचं आहे. आज आठवडे बाजार आहे आमच्या इकडे. तर आज म्हणून पटापट सगळं करून घेतलं घरातलं. थोडंसं किचन फक्त आवरायचं म्हणजे भांडी वगैरे तर नाश्त्याची ती म्हटलं करून घेते आणि जेवणाची काय होतील ती. अजून वेळ आहे जायला. म्हणजे मला वाटतं आता 10 वाजले असतील. 10 पण नाही वाजलेत, 9:45 वाटतं वाजलेत. म्हणजे एवढ्या लवकर जाऊन पण काय उपयोग नाही, कारण इतक्या लवकर बाजार बसणार नाही. म्हणजे भाजी वगैरे काय घ्यायची नाही, पण 1-2-3 वस्तू आहेत ना महत्त्वाच्या त्या घ्यायच्या आहेत. आता काय काय ते तुम्हाला मी नंतरला मी घेऊन येईन ना तेव्हा तुम्हाला दाखवेन मी. पण बऱ्याच दिवसांनी मी चालले ना बाजारात, त्याच्यामुळे जरा आनंद आहे. टॅमॅटो कसे रुपये किलो आहेत, कोथिंबीर स्वस्त झाली का, ह्या सगळ्या गोष्टी मला आज माहिती पडतील. आता काही मला माहीत नाही आहे स्वस्त झाले की नाही. आता बघूया जर का स्वस्त मिळालं तर घेऊन यायचं, नाही तर मग आहे तसं चालवायचं. चला हे बघा जेवणाचं झालं आता पूर्ण. हे असं करून गेलं ना मग आल्यावरती मग घाई गडबड होत नाही. नाहीतर मग घरचं सगळं बाकी असेल मग नंतरला आल्यावरती खूप वेळ जातो मग. कारण एकदा बाजारात गेलं ना का एक मला वाटतं आता समजा आम्ही 11 वाजता जरी निघालो तरी पण घरी येईपर्यंत 2-2:30 वाजते. म्हणजे 2-3 तास आरामात जातात सर्व खरेदी करेपर्यंत आणि येईपर्यंत. असं आवाज केला बघितलं ना. तर आम्ही निघालो बाजारात जायला. भाग्या आणि शेरू की नाही मागे लागले होते. तर कुणाल त्याला उचलून एकेकाला घेऊन गेला. आता मागच्या पडीमुळे त्याला बांधून ठेवलं आहे. तर जेव्हा कुणालने शेरूला उचललं ना तर शेरूने एक वेगळाच आवाज काढला. लहान मुलं कशी कुरकुर करतात ना तसं ऊ करून त्यावर हसायला आलं एकदम. ते बघा दोघंजण आहेत तिथे मागच्या पडवीमध्ये. सगळं ते पॅक करून टाकलं आहे. आली मी खाऊ घेऊन येते. खाऊ आणते तुम्हाला लोकांना. खाऊ आणते, पेडिग्री आणते, पेडिग्री. चला ते कुणालच्या बाबा गाडीने बाहेर काढतात. आज मी खूप दिवसाने बाहेर पडते ना घराच्या, त्याच्यामुळे मला पण असा आनंद होतोय. म्हणजे बाजारात का होईना आपण घराच्या बाहेर पडायला मिळाले हा आनंद. आणि ही बघा ही फुलं जाईजुईची काढली आणि इथे ठेवली देवापुढे. हार पडला वाटतं खाली. व तो नाही बसत नाही त्यापेक्षा नाही आजूबाजूला नाही. हां बघा आम्ही ना आता निघालो पण आम्हाला रस्त्यामध्ये बघा इथे अळंबी दिसली म्हणून थांबली गाडी. ही बघा एकच आहे. ही बघा इथे एकच आहे आणि ती फुलून गेलेली आहे. खराब झालेली आहे ना ती. तिचा काय फायदा काय उपयोग नाही. म्हणजे ही पहिलीच अळंबी आम्हाला दिसलेली आहे म्हणून म्हटलं त्याला थांबूया आणि बघूया. पण नाही कुठे इथे दिसत आहे आता दुसरं. एकच आहे ती. उपयोग आहे. हां ह्या बघ आपला स्टेशनमध्ये पोहोचलो आपण तरळ्याच्या. आज गर्दी नाही जास्त. चला मार्केटच्या आतमध्ये जाऊया आपण. गर्दी नाही तर बरं आहे. बघा आज बाजारामध्ये गर्दीच नाही. पुरं मार्केट खाली आहे. मला वाटतं आपण लवकर आलो वाटतं. असं वाटतंय. काय पुढे बघ, पुढे बघ. कुठे राख्या पण आल्या बघ. आपण लवकर आलो.
तर सामान बघा सर्व घेतलं आम्ही आणि आता निघालोय कासारड्याला. कासारडे तिठा इथे चाललोय. तिथे आपल्या वाघ्या आणि शेरू यांचं पार्सल येणार आहे. म्हणजे तुम्हाला बघा मी काल सांगितलं होतं फ्लिपकार्टवरनं बघा ऑर्डर केलं होतं ना, तर त्यांचा आता कॉल आला होता की तुम्ही बाजारात जर का येणार असाल तर घेऊन जा म्हणून. मग तिकडे आता निघाले मी. जाऊया पटकन 1-2 मिनिटात पोहोचू आपण. तसं कडाक्याचं ऊन पडलं उन्हाळ्यामध्ये पडतं तसं मी इथे घ्यायचं आहे ना. वाघ्या आणि शेरूचं चिकन पण घ्यायचं आहे. 1 मिनिट गर्दी आहे ना. इथे थांबावं लागेल. आहे 2-3च आहेत. हे बघा कासारडा तिथेच्या ब्रिजच्या खाली उभे आहे आम्ही. पण तो माणूस काही अजून आलेला नाही आहे. फ्लिपकार्टची सर्व्हिस जरा हे आहे ना, डिले आहे ना. कशी आता काय ते ना इकडे आपल्या साईडला लांब आहे ना. हे बघा घेतलं आपलं पार्सल आणि आता आपण निघालोय घरी जायचं आता. तर हे बघा हे आपण आता आलोय आमच्या वाघाच्या वाडीच्या बॉर्डरवरती हा. आणि हे बघा हे असे बोर्ड लावले श्री शेवरादेवी देवस्थान तळेरे वाघाची वाडी. आणि इथे मागे बघा बिबट्या आमच्या इथे आला होता ना त्यावेळेस असे बोर्ड आहे ना जागोजागी लावलेले आहेत. आणि ते समोर बघा इथे आमच्या वाघाच्या वाडीचा बोर्ड होता पण तो बोर्ड की नाही तुटला. त्याच्यामुळे तो कसा लोखंडाचा होता लावलेला. त्याच्यामुळे आता हे असं मजबूत बांधकाम ना इथे चालू आहे. म्हणजे काही दिवसांनी हे पूर्ण होऊन जाईल आणि असं मोठाच्या मोठा बोर्ड आहे ना इथे लागणार आहे मग. आणि बघा हे सगळं सामान वगैरे सगळं ठेवलेलं आहे. तर हे जे बांधकाम चालू आहे ना आता हे बोर्डचं तुम्हाला जे मी दाखवलं ते इथे जे राहणारे बघा रहिवासी आहेत ना, म्हणजे इकडे पण इकडचे स्थानिक पण आणि मुंबईकर पण अशा सर्वांनी मिळून पैसे वगैरे काढून आणि हे असं काम आहे ना होतं आहे. म्हणजे असं काही म्हणजे काम असं ना करायचं तर भरपूर सर्वजण मदत करतात ना. भरपूर खूप असे आता हायवे टच आहे ना बघ. हा हायवे रोड गोवा मुंबई गोवा रोड हे आपल्या इकडे. हा म्हणजे समोरासमोर आहे. आता कसं मोठा होईल ना आता पटकन असं सगळ्यांना बस मधून पण दिसणार. हा दिसणार लगेच की हे वाघाची वाडीचं दिसणार बोर्ड आहे. असं चांगलं झालंय. आणि शेवरादेवीचं जे आमचं मंदिर आहे ना जे तुम्हाला मी बऱ्याच वेळेला बघा शेअर केलेलं आहे. म्हणजे पुन्हा कधी मी त्या साईडला गेली ना का मी दाखवीन तुम्हाला. ते पण इतकं सुंदर केलेलं आहे. तुम्ही जर का मागचे व्हिडिओ बघितला तर तुमच्या लक्षात येईल की खूप छान प्रकारे सर्व इथे केलेलं आहे. चला घरात. आणि हे दोघं जण बघा घरी आल्यानंतर आता ते जरा शांत झालेत. ते अंडी आणलेली कुणाच्या हातात दिली त्याला वाटतं घेऊन जा पहिला. तर दोघं जण मला ओढून काढतील. चला आता घरात चला. चला या 12 मस्त सुटलाय. हां चला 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 बाबा आले चला. आता बघा कुणालच्या बाबांना आता हे करतील हा. माझ्याकडे नको बाबाकडे जा. हां इकडे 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 दादा येतोय. असा त्यांना आनंद होतो. आम्ही कुठे पण गेलो ना हां 1-5 मिनिटासाठी जर घराच्या बाहेर गेलो तरी पण त्यांचं हे असं चालू असतं दोघांचं. घरी आल्यानंतर काही ठेवत नाही. हे वाघाची शेपटी बघ. वाघाची शेपटी बघ. चला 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 खाऊ आणलाय. चला खाऊ चला चला घरात जाय. चला पिशवी रिकामी सामान बसा बेटा खाली बस. मी आणलंय खाऊ देते तुम्हाला बाजूला. तर वस्तू काय काय ज्या आणलेल्या आहेत ना तुम्हाला मी दाखवते. ह्यात बघा नारळ घेतलेले आहेत. हे नारळ नव्हते घरामध्ये म्हणजे एकच नारळ होता. ह्यात कुणालसाठी आणि आपले वाघाचे पण वडापाव खातात. म्हणजे जास्त देत नाही पण थोडाफार. त्यातला जर पाव बघा असतो ना तो थोडासा खातात. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी 1 वडापाव असे 2च फक्त वडापाव आणत. कारण तर जेवायचा टाईम झाला आहे. कुणाला घे हे वडापाव तू पण घे आणि त्या दोघांना पण दे. तर हे बघा हे कसे बसलेत ते. ए ए ए ए ते बघा हे असं काय आणलं ना का असे वाटेल असतात. आणि हे बघा हे त्यांचं पेडिग्री आपल्या वाघ्या आणि शेरूचं. आणि तुम्हाला मी दाखवते कुठलं घेतलं. हे ॲडल्टचं घेतलं आहे बघा. कारण आता ते ना 7 महिने होऊन गेलेत ना दोघांना पण. त्याच्यामुळे हे असं अडल्टचं पेडिग्री घेतलं. 3 किलोचं पॅकेट आहे ते. त्याच्यामुळे बरं झालं मला. आणि हे आहेत मके घेतले. हे मके 50ला 4 मिळाल्या. मला प्राईस सकट मी सांगते. ही आहे ब्लिचिंग पावडर. ही मला 20 रुपयाची पडली. ही साईडला करते. हे लिंब बघा हे 20 रुपयाचे लिंब 7. कोबी 20 रुपयाचा.
बटाटी 1च किलो घेतली, कारण बटाटी जास्त कोण खात नाही. 30 रुपयाची 1 किलो बटाटी. आणि हे बघ सगळ्यात महागडी वस्तू मी आणलेली आहे. सगळ्या श्रीमंत माणूस आहेत ना आपण. हा स्वस्त झालं आता. नाही नाही, माझा टॅमॅटो महाग आहेत ना म्हणून म्हणते मी. या 10 रुपयाच्या मिरच्या घेतल्यात. मिरच्या कशा होत्या आपल्याकडे, पण आपल्याला एक वस्तू बनवायची, त्याला मिरच्या इमर्जन्सीमध्ये लागणार होत्या, त्याच्यामुळे 10 रुपयाच्या घेतल्या. आणि हे टोमॅटो बघा, हे मला 30 रुपयांनी टॅमॅटो पडले. अर्धा किलोच घेतले फक्त. 100 रुपये किलो होते, 80 रुपये किलो होते आणि 60 रुपये किलो. म्हणजे आपले एक ओळखीचे भाऊ आहेत बाजारामध्ये, म्हणजे ज्यांच्याकडनं मी नेहमी भाज्या घेते ना, त्यांनी 60 रुपयांनी मला हे टॅमॅटो दिलेत. त्याच्यामुळे घेतले मग, कारण किती महिने झाले आम्ही टॅमॅटो खाल्लेले नाही आहे. टॅमॅटोची आठवण येत होती. आणि ह्यात बघा कोथिंबीर आहे. हा आता पुदिना घेतला आहे. आता तुम्ही समजून जा पुदिना कशासाठी, ते आपल्याकडे पाणीपुरी बनणार आहे म्हणून हा पुदिना दिसला तो घेतला मी. आणि कोथिंबीर बघा 15 रुपयाची एक जोडी, मला वाटतं बरी पडली. अशा मी 2 जुड्या घेतल्या, कारण कोथिंबीर किती महिने दिवस पण नाही म्हणणार मी. जसे टोमॅटो नाही खाल्लेले तशी कोथिंबीर पण नाही खाल्लेली, कारण महाग झाली होती म्हणून. स्वस्त मिळाली म्हणून 2 जुड्या घेतल्या मोठ्या मोठ्या. म्हणजे चटणी वगैरे सगळं बनवून ठेवायला होईल. मग हे अशी सगळी खरेदी केलेली आहे. आणि चिकन पण आणले ना आपण. चिकन आणलं ते फ्रीजमध्ये ठेवलं, म्हणजे अंडी आणि चिकन भागे आणि शेरूसाठी. हे असं सगळं आपलं असं खरेदी आहे. आणि हा बघा, हा पंप आणलाय. तुम्हाला मागे बघा बोलली होती ना आपला पंप तुटलाय. पंपच म्हणतात ना याला, स्प्रेचं हे. म्हणजे ह्या बॉटलमध्ये टाकून बघा स्प्रे करतात ते आहे. आणि क्वालिटी म्हणजे एवढी काही बरोबर नाही आहे. खूप दुकानं फिरलं पण नाही, सगळीकडे असंच होतं. त्याच्यामुळे आता आपल्याला गरजेचं होतं म्हणून मग घेतलं हे. मला वाटतं काहीतरी 30 रुपयाला पडलं ना हे. महागच आहे तसं बघायला गेलं तर. महागच आहे. बघूया आता ते ऑनलाईन 10 आणि 15 रुपये विकतात. नाही कितीचा क्वालिटी पण चांगली नाही ना, त्याच्यामुळे मला वाटतं कधी पण तुटेल, याची काही गॅरंटी वाटत नाहीये मला. ते तुटत नाही. अजून काहीतरी दिला होता ना त्यांनी ह्याच्यासोबत. त्यासोबत काय भेटतं अजून? काय तर साबण दिला होता ना तुला एक. 5 रुपयाचा साबण त्यात फ्री. ह्याच्यासोबत एक फ्री 5 रुपये साबण दिले ना तुला बाबांना. ते 50 रुपयाला 2 गोळ्या ना, ती 25 रुपयाला घेतलं. कसलं ऊन पडलंय बाहेर, म्हणजे उन्हाळा चालू झाला ना असं बाहेर ऊन पडलेलं आहे. म्हणजे गेले 2 दिवस झाले पावसाचं नाव नाही आहे. त्याच्यामुळे आता खरेदी करताना भरपूर असं ऊन लागत होतं. त्याच्यामुळे आम्ही पटापट सगळ्या वस्तू घेतल्या आणि गाडीत जाऊन बसलो. आणि काय झालं, खूप दिवसानंतर अशी खरेदी केली, त्याच्यामुळे मला पण असा आनंद होतोय. भाजी काय घ्यायचीच नव्हती, कारण भाजी बघा आपल्या घरामध्ये आहे. फक्त कोबी तेवढा घेतला, कारण कोबी म्हणजे आवडते भाजी खायला. ही सगळी शॉपिंग आहे आजची आपली. खूप बरं वाटलं बाहेर गेल्यानंतर खूप दिवसानंतर. कुणाला हे घेऊन जा, हा ती पिशवी घेऊन जा. तर चला मैत्रिणींनो, आता सर्व हे जे सामान आहे ना ते सगळं मी भरून ठेवते. कोथिंबीर वगैरे सर्व साफ करून ठेवते. आणि आता पुदिना आणलं, म्हणजे तुम्ही समजून जा पाणीपुरी लवकरच आपल्याकडे बनेल. आता बघूया आज का उद्या, ते काय फिक्स नाही केलेलं आहे. बघूया आता, करूया. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.